दही मिरची, त्यासाठी इथे मी अर्धा पावशर मिरची घेतलेली आहे हिरवी, जी मी मधून चिरून घेतली आहे उभी. आणि मोठी मिरची असेल तर 2 तुकडे करून घ्यायचे, जसे मी केलेले आहे. तर ही अर्धा पावशर म्हणजे 125 ग्राम मिरची आहे. ही कमी तिखट आहे, जास्त तिखट नाही आहे. आणि इथे 100 ग्राम मी किंवा 1 वाटी दही घेतलेलं आहे छोटं. तर आपण बघूया कसं आपण बनवायची ती दही मिरची. इथे मी कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे, त्याच्यात आपण 1 चमचा जिरी मोहरी टाकूया, चिमूटभर हिंग. आता आपल्याला जिरी मोहरी तडतडू द्यायची आहे. जिरी मोहरी तडतडली की आपण त्याच्यात टाकणार आहोत कढीपत्ता. हे पहा, जिरे मोहरी तडतडली आहे. आता आपण टाकणार आहे मिरच्या. आता पण ह्याच्यात टाकणार आहे चवीनुसार मीठ. आता बारीक गॅसवर आपण याची एक वाफ काढून घेणार आहे, 2 ते 3 मिनिटं. हे पहा, आता 2 मिनिटं झालेली आहेत. 2 ते 3 मिनिटं आपण एक छान वाफ काढलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे दही टाकायचं आहे, 1 वाटी छोटी. जर तुमच्या मिरच्या जास्त असतील तर तुम्ही जास्त दही टाका. माझ्या मिरच्या कमी आहेत त्यामुळे मी 100 ग्राम दही टाकते इथे. आणि ह्या दह्यामध्ये बारीक गॅसवरती आपल्याला ह्या मिरच्या शिजवून घ्यायच्या आहेत. हे पहा, 1 वाटी पाणी टाकलेलं आहे. ज्या वाटीत दही होतं तेवढंच पाणी आपण ह्याच्यात टाकलेलं, ज्यामुळे मिरच्या मऊ शिजतील. आता आपण हे शिजवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती झाकण ठेवून. हे पहा, 10 मिनिटं झालेली आहेत. मीडियम गॅसवर आपण मिरच्या ठेवलेल्या. हे पहा, ताटत आलं ह्याच्यातलं पूर्ण पाणी. मीडियमवरतीच घ्या मिरच्या शिजवून, नाहीतर मिरच्या शिजायच्या नाही. मऊ छान अशा मिरच्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता हे पूर्ण पाणी आपण आटवून जोपर्यंत तेल दिसत नाही तोपर्यंत हे शिजवून घेणार आहे. अजून 5 मिनिटं ठेवूया. 5 किंवा 3 मिनिटं लागतील. पहा, आता तेल दिसतं आहे तुम्हाला, इथून बघू शकता. पाणी नाही आहे अजिबात. आता आपली दही मिरची तयार आहे. ह्याच्यात मी टाकत आहे अर्धी वाटी भाजलेलं शेंगदाण्याचा कूट. जर तुम्ही हा कूट जरा जाडसर वाटला तर अजून छान चव येईल. दही मिरचीमध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची, दिसायलाही छान दिसते आणि चवही छान लागते. गॅस बंद केल्यानंतर कोथिंबीर टाका, म्हणजे तिचा रंग तसाच टिकून राहील. आणि आता ही मिरची मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आणि तुम्ही ही फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस आरामशीर स्टोअर करू ठेवू शकता, एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये. प्लास्टिकमध्ये ठेवू नका, कारण प्लास्टिकचा वास लागतो. हाय व्ह्यूअर्स, बघा ही आपली मिरची, दही मिरची किती छान दिसते, तयार झालेली आहे. तुम्हाला जवळून दाखवते. दिसते ना छान, चटपटीत, यमी यमी, टेस्टी टेस्टी. तर ही दही मिरची, जर तुम्हाला कधी भाजी खावीशी नाही वाटली किंवा तोंडाला चव नसेल तर ही मिरची तुम्ही नक्की बनवून खाऊ शकता. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, वरण भातासोबत खूप छान लागते. ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली
तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.